नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी बागल सर, संचालक B.N. अकॅडमी पुणे. मित्रांनो, आपण ऍडजेक्टिव्ह हा घटक पाहणार आहोत. तर मित्रांनो, ऍडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. मग विशेषण कशाला म्हणतात हे आपण मराठीमध्ये पाहिलेलं आहे. मराठीत ह्याचा तुम्ही अभ्यास केलेला आहे. इंग्लिशमध्ये पण ह्याचा व्यवस्थित अभ्यास करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, ऍडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. मग विशेषणाची व्याख्या जशी आपण मराठीत पाहिलेली आहे का तसं इंग्लिशमध्ये पण पाहणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, पहा याच्यामध्ये ए वर्ड दॅट डिस्क्राइब्स अ नाउन इज कॉल्ड ॲन ऍडजेक्टिव्ह. म्हणजे मित्रांनो, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. मग लक्षात आलं असेल याच्यामध्ये रिच आहे, RICH, रिच म्हणजे श्रीमंत, म्हणजे रिच हा शब्द ऍडजेक्टिव्ह आहे. पुअर म्हणजे गरीब, POOR, पुअर म्हणजे काय मित्रांनो सांगा, गरीब. गरीब हा शब्द काय आहे सांगा, विशेषण आहे. ब्युटिफुल म्हणजे सुंदर, सुंदर हे सुद्धा काय मित्रांनो सांगा, विशेषण आहे. ओल्ड म्हणजे म्हातारा, हे काय सांगा, विशेषण आहे. तर मित्रांनो, पहा याच्यामध्ये पहिलं वाक्य पहा, सीता इज अ क्लेव्हर गर्ल. चला मित्रांनो, ह्या वाक्यातलं नाऊन ओळखा. नाऊन कुठलं आहे मित्रांनो सांगा, गर्ल हा शब्द नाऊन आहे. गर्ल म्हणजे मुलगी, म्हणजे हा शब्द नाऊन आहे. मग ह्या नामाबद्दल, गर्ल ह्या नामाबद्दल माहिती सांगणारा शब्द ओळखा. पाहू मित्रांनो, कुठला शब्द गर्ल ह्या नामाबद्दल माहिती सांगतो, क्लेव्हर. मग क्लेव्हर म्हणजे काय मित्रांनो सांगा, हुशार, हुशार आहे. मग क्लेव्हर हा शब्द काय आहे मित्रांनो सांगा, ऍडजेक्टिव्ह आहे. आणि गर्ल हा शब्द नाऊन आहे. मग क्लेव्हर हा शब्द ऍडजेक्टिव्हच का आहे सांगा बरं, कारण हा शब्द ह्या नामाबद्दल माहिती सांगतो म्हणून हा ऍडजेक्टिव्ह आहे. डू यू अंडरस्टँड? म्हणजे क्लेव्हर मॉडिफाईज नाऊ गर्ल ना, म्हणजे गर्ल ह्या नामाबद्दल ती सीमित करते, म्हणजे त्याच्याबद्दल माहिती सांगते. डू यू अंडरस्टँड? किंवा कोणता शब्द, गर्ल हा शब्द काय करतोय सांगा, गर्ल ह्या नामाचं वर्णन करतो आहे. डू यू अंडरस्टँड? मग मुलगी हा शब्द नाम आहे, मराठीत पाहिलंय, मुलगी हा शब्द नाम आहे. हुशार हा शब्द विशेषण आहे. असं मराठीमध्ये जसं ओळखता येतं का, तसं आपल्याला इंग्लिशमध्ये आयडेंटिफाय करता येणं आवश्यक आहे. पुढचं वाक्य पहा मित्रांनो, सी वॉज अ व्हेरी अट्रॅक्टिव्ह गर्ल. चला मित्रांनो, ह्या वाक्यातील नाऊन ओळखा. कुठलं नाऊन आहे चला सांगा, गर्ल. गर्ल हा शब्द काय आहे मित्रांनो सांगा, नाऊन आहे. मग गर्ल ह्या नामाबद्दल कुठला शब्द माहिती सांगतोय मला सांगा, अट्रॅक्टिव्ह. म्हणजे अट्रॅक्टिव्ह हा शब्द काय आहे मित्रांनो सांगा, ऍडजेक्टिव्ह आहे. डू यू अंडरस्टँड? ADJECTIVE ऍडजेक्टिव्ह आहे. मग आता मला सांगा, गर्ल हा शब्द नाऊन आहे, अट्रॅक्टिव्ह हा शब्द ऍडजेक्टिव्ह आहे. अट्रॅक्टिव्ह हा शब्द ऍडजेक्टिव्हच का आहे, कारण तो शब्द नामाबद्दल माहिती सांगतो म्हणून हा ऍडजेक्टिव्ह आहे. मग आता पहा, व्हेरी. व्हेरी हा शब्द कोणाबद्दल माहिती सांगतो, अट्रॅक्टिव्ह. अट्रॅक्टिव्ह कोण आहे, ऍडजेक्टिव्ह आहे. मग ऍडजेक्टिव्ह बद्दल माहिती सांगणारा शब्द काय असतो मित्रांनो सांगा, ऍडव्हर्ब असतो. म्हणजे गर्ल हा शब्द नाऊन आहे, अट्रॅक्टिव्ह हा शब्द ऍडजेक्टिव्ह आहे, व्हेरी हा शब्द ऍडव्हर्ब आहे. एक आहे मित्रांनो सांगा, हे डिटर्मिनर आहे. वॉज हे वाक्यातलं व्हर्ब आहे आणि वॉज एकटाच आलेला आहे, म्हणजे हे मेन व्हर्ब आहे. आणि ह्यातला सब्जेक्ट कोणता आहे, सी हा सब्जेक्ट आहे. डू यू अंडरस्टँड? आणि सी हे तृतीय पुरुषी एकवचनी सर्वनाम आहे, थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाउन आहे. डू यू अंडरस्टँड? मग लक्षात आलाच पाहिजे. आणि मग ही अ व्हेरी अट्रॅक्टिव्ह गर्ल हे नाऊन फ्रेज आहे. हे आपण फ्रेजेसमध्ये त्याचा पुन्हा अभ्यास करणार आहोत. पुन्हा ही फ्रेजेस, ह्या फ्रेजेसनं वाक्यात काय कार्य केलं, ह्या नाऊन फ्रेजनं वाक्यात येऊन काय कार्य केलं आहे त्याचा पण पुढे आपण अभ्यास करणार आहोत. तर ह्या नाऊन फ्रेजनं ह्या वाक्यामध्ये कॉम्प्लिमेंटचं कार्य केलेलं आहे. कॉम्प्लिमेंटचं COMPLEMENT ह्याचा पण अभ्यास आपण नंतर करणार आहोत. कॉम्प्लिमेंट म्हणजे विधिपूरक. कॉम्प्लिमेंट हा वाक्यातील एक घटक आहे आणि ह्या घटकांचा अभ्यास म्हणजे इंग्रजी व्याकरणाचा असतो, अभ्यास असतो. आणि मग लक्षात घ्या ह्याच्यामध्ये, मग अट्रॅक्टिव्हच्या वरील शब्द काय आहे मित्रांनो सांगा, रिपल्सिव्ह आहे. हा प्रश्न विचारलाय मित्रांनो सांगा STI 2011ला. पुढे पहा मित्रांनो, ही इज अ ब्रेव्ह किंग. चला मित्रांनो, ओळखा, नाऊन ओळखा. गुड, छान. कुठलं नाऊन आहे चला मित्रांनो सांगा, हा चला बोला लवकर, कुठलं नाऊन आहे मित्रांनो सांगा, किंग. किंग हा शब्द काय आहे मित्रांनो सांगा, नाऊन आहे आणि हे कॉमन नाऊन आहे. नंतर बघू आपण, नंतर बघू, नामात पाहिलेलंच आहे आपण हे. मग किंग हा शब्द नाऊन आहे. किंग बद्दल माहिती सांगणारा शब्द सांगा मित्रांनो कुठला आहे, ब्रेव्ह आहे. मग ब्रेव्ह हा शब्द किंग ह्या नामाबद्दल माहिती सांगतो, म्हणजे हा शब्द काय आहे मित्रांनो सांगा, ऍडजेक्टिव्ह आहे. डू यू अंडरस्टँड? मग एक आहे ह्यातलं डिटर्मिनर आहे, ह्याचा नंतर अभ्यास करू. आपण काय शिकत आहोत ह्या वाक्यातील ऍडजेक्टिव्ह. वाक्यातील
ऍडजेक्टिव्ह कसं ओळखायचं हे आपण शिकत आहोत. मग आपल्याला ऍडजेक्टिव्ह ओळखता येईल का नाही मित्रांनो? येणार. पुढं पहा, चौथं वाक्य पहा, आय गेव द बेबी अ व्हाईट मिल्क चॉकलेट. चला ह्या वाक्यात किती नाऊन आहेत मला सांगा? चॉकलेट हे नाऊन आहे, अजून सांगा बेबी पण नाऊन आहे. आता लक्षात घ्या, आता चॉकलेट ह्या नामाबद्दल कुठला शब्द माहिती सांगतो? चला लवकर, मिल्क हा शब्द चॉकलेट ह्या नामाबद्दल माहिती सांगतो. म्हणजे चॉकलेट हा शब्द काय आहे मित्रांनो सांगा? ऍडजेक्टिव्ह आहे. डू यू अंडरस्टँड? आणि मग लक्षात घ्या, मिल्क हा शब्द काय आहे मित्रांनो सांगा? ऍडजेक्टिव्ह आहे, म्हणजे विशेषण आहे. मग आता लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये व्हाईट हा शब्द कोणाबद्दल माहिती सांगतो? मिल्क बद्दल. मग मिल्क ऍडजेक्टिव्ह आहे, म्हणजे व्हाईट काय आहे मित्रांनो सांगा? ऍडव्हर्ब आहे, हे डिटर्मिनर आहे. म्हणजे आपल्याला ह्यातलं काय ओळखता आलं पाहिजे? आता ऍडजेक्टिव्ह. नाऊन ओळखता आला पाहिजे, ऍडजेक्टिव्ह ओळखता आला पाहिजे, ऍडव्हर्ब ओळखता आला पाहिजे, व्हर्ब ओळखता आला पाहिजे, व्हर्ब ट्रान्झिटिव्ह काय इंट्रान्झिटिव्ह ओळखता आलं पाहिजे. डू यू अंडरस्टँड? ट्रान्झिटिव्ह इंट्रान्झिटिव्ह सकर्मक आहे का अकर्मक आहे ते ओळखता आलं पाहिजे. अकर्मक असेल तर अकर्मकाचे प्रकार ओळखता आले पाहिजे, सकर्मक असेल तर सकर्मकाचे प्रकार ओळखता आले पाहिजे. हे परीक्षेची, आयोगाची, स्पर्धा परीक्षेची मागणी आहे मुलांकडून. डू यू अंडरस्टँड? म्हणजे त्यांना तुमच्याकडून हे अपेक्षित आहे. डू यू अंडरस्टँड? आणि मग हा प्रश्न विचारलाय मित्रांनो सांगा एमपीएससी 2021. पुढचं वाक्य पहा, कोलकाता इज अ लार्ज सिटी. चला ह्यातलं नाऊन ओळखा. किती नाऊन आहेत मित्रांनो ह्या वाक्यात? 2 नाऊन आहेत. कोणकोणते सांगा? सिटी हे नाऊन आहे, कोलकाता हा शब्द नाऊन आहे. पण कोलकाता हा शब्द प्रॉपर नाऊन आहे. कसलं नाऊन आहे मित्रांनो सांगा? प्रॉपर नाऊन आहे. आणि हे कसलं नाऊन आहे? कॉमन नाऊन आहे. आता पहा, सिटी ह्या नामाबद्दल माहिती सांगणारा शब्द सांगा, ह्याच्यातला कुठला आहे? लार्ज. मग लार्ज हा शब्द नामाबद्दल माहिती सांगतो, म्हणजे हा शब्द काय आहे मित्रांनो सांगा? ऍडजेक्टिव्ह आहे. डू यू अंडरस्टँड? पुढे पहा, याच्यामध्ये पुढचं वाक्य पहा, माय अंकल वॉज अ काइंड मॅन. ह्या वाक्यातील नाऊन ओळखा. कुठलं नाऊन आहे मित्रांनो सांगा? मॅन. मॅन हा शब्द नाऊन आहे, अंकल हा शब्द नाऊन आहे. डू यू अंडरस्टँड? आता पहा याच्यामध्ये, मग मॅन बद्दल माहिती सांगणारा शब्द कुठला आहे? काइंड आहे. काइंड म्हणजे काय मित्रांनो सांगा? दयाळू. मॅन म्हणजे माणूस. म्हणजे माणूस हा शब्द मराठीत नाम झाला, हे विशेषण झाले. तसं मॅन हा शब्द नाऊन आहे आणि काइंड हा शब्द ऍडजेक्टिव्ह आहे. हे लक्षात आलं पाहिजे तुमच्या. मग मित्रांनो, ह्या अंकल बद्दल माहिती सांगणारा शब्द माय आहे. मग माय सुद्धा ऍडजेक्टिव्ह आहे, पण ही पजेसिव्ह ऍडजेक्टिव्ह आहे. ह्याचा पण आपल्याला नंतर अभ्यास करायचा आहे. डू यू अंडरस्टँड? मग हा प्रश्न कधी विचारला? PSI 2012 क्वेश्चन नंबर 143 आहे. पुढचं वाक्य पहा मित्रांनो, ही इज अन ऑनेस्ट मॅन. मग मला सांगा याच्यामध्ये वळका नाऊन कुठलं आहे? कुठलं आहे मित्रांनो? चला सांगा, मॅन. मग मॅन हा शब्द नाऊन आहे. आणि मग ह्या नामाबद्दल माहिती सांगणारा शब्द कुठला आहे? ह्यातला ऑनेस्ट आहे. मग ऑनेस्ट हा शब्द काय आहे मित्रांनो सांगा? ऍडजेक्टिव्ह आहे. ऍडजेक्टिव्ह आहे. मग लक्षात घ्या, मग इथं ऑनेस्ट म्हणजे प्रामाणिक, HONEST, ऑनेस्ट. ऑनेस्ट म्हणजे काय मित्रांनो सांगा? प्रामाणिक. मग ह्याच्या विरोधात शब्द डिसऑनेस्ट म्हणजे अप्रामाणिक, हे पण माहित असणं आवश्यक आहे, विरोधार्थी शब्द. आणि मग लक्षात आलं असेल, मग ह्याच्यावर आयोगाने प्रश्न कसे विचारले ते पण आपण पाहू. पहा, हा प्रश्न विचारला मित्रांनो सांगा, टॅक्स असिस्टंट 2017 क्वेश्चन नंबर 53 आहे. वाचा काय प्रश्न आहे मित्रांनो सांगा? आयडेंटिफाय द पार्ट ऑफ स्पीच ऑफ द अंडरलाईन वर्ड. आता पहा याच्यामध्ये, ही इज अन आयडल बॉय, ही डज नॉट वर्क. फर्स्ट आहे नाउन, सेकंड आहे वर्ब, थर्ड आहे ऍडजेक्टिव्ह आणि फोर्थ आहे ऍडव्हर्ब. तर किती नंबर उत्तर मित्रांनो सांगा? किती नंबर उत्तर आहे? 3. ऍडजेक्टिव्ह आहे. चला सांगा, ही ऍडजेक्टिव्हच का? ह्यातलं नाऊन ओळखा. बॉय हा शब्द नाऊन आहे. मग ह्या नामाबद्दल माहिती सांगणारा शब्द ओळखा. आयडल आहे. मग आळशी हे काय आहे मित्रांनो सांगा? ऍडजेक्टिव्ह आहे, ADJ. डू यू अंडरस्टँड? आणि मग एवढं सोपं असतंय मित्रांनो, तुम्ही लक्षात आलं असेल, एवढा हा विषय सोपा आहे. पुढे पहा मित्रांनो, काय आहे पुढचं वाचा? आयडेंटिफाय. हा प्रश्न विचारला बघा, महाराष्ट्र कृषी सेवा पूर्व परीक्षा 2018 विचारलेला आहे. आयडेंटिफाय ऍडजेक्टिव्ह इन द फॉलोइंग सेंटेन्स. आणि पहा
काय आहे मित्रांनो सांगा? ए, माय फादर बॉट अ लार्ज हाऊस. बी, वियर्ड नॉईज डिस्टर्ब अस इन द नाईट. आणि सी आहे, इट वॉज अ घासली ॲपरिशन ऑफ अन ओल्ड मॅन आहे. आणि आन्सर ऑप्शन्स आहे फर्स्ट लार्ज, वियर्ड. पुढचा आहे मित्रांनो सांगा घासली, ॲपरिशन. पुढे पहा लार्ज, नॉइजेस, घासली, ॲपरिशन. थर्ड आहे लार्ज, वियर्ड, घासली, ओल्ड. आणि फोर्थ आहे नन ऑफ द अबव. चला किती नंबर उत्तर मित्रांनो चला सांगा, करा विचार लवकर. किती नंबर उत्तर मित्रांनो सांगा? 3 नंबर. मग 3च नंबर का हे कळणं अपेक्षित आहे. आता ऍडजेक्टिव्ह आयडेंटिफाय करायचं असेल तर आपल्याला नाऊन आयडेंटिफाय करता अगोदर आलं पाहिजे. पहा मग ह्यातलं हाऊस हा शब्द काय आहे मित्रांनो सांगा? नाऊन आहे. फादर हा शब्द नाऊन आहे, लक्षात घ्या. नाईट हा शब्द नाऊन आहे. नॉईज हा शब्द नाऊन आहे. मॅन हा शब्द नाऊन आहे. ॲप्रिशन हा शब्द नाऊन आहे. आणि मग आता ऍडजेक्टिव्ह ओळखायला सोपं जात आहे मित्रांनो. आणि मग मला सांगा ह्याच्यामध्ये हाऊस बद्दल माहिती सांगणार शब्द लार्ज, LARGE. लार्ज म्हणजे मोठा, ह्याचा अर्थ LARGE, लार्ज म्हणजे मोठा. आणि मग लक्षात आलं असेल लार्ज हा शब्द ह्या हाऊस ह्या नामाबद्दल माहिती सांगतो म्हणून हा ऍडजेक्टिव्ह आहे. पुढे पहा मित्रांनो, नॉईज हा शब्द काय आहे मित्रांनो सांगा? नाऊन आहे. मग नॉईज म्हणजे गोंगाट. नाऊनचा अर्थ नॉईजचा अर्थ काय सांगा? गोंगाट आहे. मग ह्या नॉईज बद्दल माहिती सांगणारा शब्द कोणता आहे सांगा? वियर्ड. मग वियर्ड म्हणजे काय मित्रांनो सांगा? WEIRD, वियर्ड. वियर्ड म्हणजे काय मित्रांनो सांगा? विलक्षण, चमत्कारिक असा अर्थ होतो. डू यू अंडरस्टँड? पुढे पहा मित्रांनो, ह्यातलं ॲप्रिशन आहे. ॲप्रिशन म्हणजे काय माहिती मित्रांनो? ॲप्रिशन करेक्ट प्रोनाउन्सिएशन ॲप्रिशन. काय प्रोनाउन्सिएशन सांगा? स्पेलिंग पहा मित्रांनो सांगा. APPARITION, ॲपरिशन. आणि मग पाहायचं ॲप्रिशन हा शब्द काय आहे मित्रांनो सांगा? नाऊन आहे. म्हणजे काय मित्रांनो? मृत व्यक्तीचे भूत, पिशाच. डू यू अंडरस्टँड? आणि मग लक्षात आलं असेल की नाऊन आहे. मग ह्याच्याबद्दल माहिती सांगणारा शब्द सांगा? घासली हा शब्द आहे. म्हणजे हा घासली हा शब्द काय आहे मित्रांनो सांगा? ऍडजेक्टिव्ह आहे. मग घासली म्हणजे काय मित्रांनो सांगा? एक्स्ट्रीमली अनप्लेजंट, म्हणजे अत्यंत तापदायक किंवा वाईट. ह्याचा अर्थ सांगा. पहा ह्याचा अर्थ काय आहे मित्रांनो सांगा? घासली, GHASTLY, घासली. आणि मग ह्याचा घासली. आणि मग लक्षात आलं ह्याचा अर्थ आहे एक्स्ट्रीमली, EXTREMELY, एक्स्ट्रीमली अनप्लेजंट. आणि मग अत्यंत तापदायक किंवा वाईट, अत्यंत तापदायक किंवा काय मित्रांनो सांगा? वाईट. आणि मग लक्षात आलं असेल तुमच्या हे काय लक्षात आलं सांगा? घासली हा शब्द ऍडजेक्टिव्ह आहे. मित्रांनो मॅन हा शब्द नाऊन आहे. मग मॅन बद्दल माहिती सांगणारा ओल्ड हे पण ऍडजेक्टिव्ह आहे, हे पण लक्षात ठेवा. पुढे पहा मित्रांनो, फादर हा शब्द नाऊन आहे. म्हणजे माय हा शब्द फादर बद्दल माहिती सांगतो, म्हणजे हा सुद्धा ऍडजेक्टिव्ह आहे, पण ही पॉझिटिव्ह ऍडजेक्टिव्ह आहे. नंतर बघू आपण हे. आणि मग किती नंबर उत्तर मित्रांनो सांगा? 4 नंबर. लार्ज, वियर्ड, घासली आणि ओल्ड हे शब्द काय आहेत मित्रांनो सांगा? ऍडजेक्टिव्ह आहेत. म्हणजे काय लक्षात आलं मित्रांनो आपल्याला? एकंदरीत ऍडजेक्टिव्ह जर आयडेंटिफाय करायचं असेल तर आपल्याला नाऊन अगोदर आयडेंटिफाय करता आलं पाहिजे. म्हणजे नामाचा आपला अभ्यास असणं आवश्यक आहे, कारण विशेषणाचा अभ्यास हा नामावर अवलंबून आहे. डू यू अंडरस्टँड? पुढे पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो सांगा MPSC 2021 क्वेश्चन नंबर 75 आहे. आयडेंटिफाय द ग्रामॅटिकल क्लास ऑफ द अंडरलाइन वर्ड इन द सेंटेन्स. पहा, दे आर स्कूल चिल्ड्रेन. A, adverb, B, adjective, C, noun, D, pronoun. and answer options only B, second only C, third आहे only D, fourth आहे only A. तर मित्रांनो किती नंबर उत्तर मित्रांनो सांगा? only B म्हणजे एकच नंबर. आता लक्षात घ्या, ऍक्च्युअली स्कूल हा शब्द काय आहे मित्रांनो सांगा? नाऊन आहे.
स्कूल हा शब्द काय आहे मित्रांनो सांगा, नाऊन आहे. पण स्कूल हा शब्द चिल्ड्रेन ह्या नामाबद्दल माहिती सांगतो, म्हणजे ह्या नामानं ह्या वाक्यामध्ये येऊन विशेषणाचं कार्य केलेलं आहे. कशाच कार्य केलं मित्र सांगा, विशेषणाचं कार्य आलेलं केलेलं आहे. म्हणजे स्कूल हा शब्द फॉर्मने स्कूल हा शब्द फॉर्मने काय आहे मित्रांनो सांगा, नाऊन आहे. आणि फंक्शन काय आहे मित्रांनो सांगा, ऍडजेक्टिव्ह आहे. मग लक्षात आलं असेल, आपल्याला पार्ट ऑफ स्पीचचा अभ्यास करायचा असेल तर किती पद्धतीने करावं लागेल मित्रांनो सांगा, दोन. कोणकोणते सांगा, हे पार्ट्स ऑफ स्पीचचा आपल्याला अभ्यास करायचा तर किती पद्धतीनं, दोन. कोणकोणते, फॉर्म म्हणजे काय मित्रांनो सांगा, स्वरूप. आणि फंक्शन FUNCTION फंक्शन म्हणजे काय मित्रांनो सांगा, कार्य. म्हणजे तुम्हाला हा जो अभ्यास आहे का दोन पद्धतीने करणं अपेक्षित आहे. फ्रेजेसचा अभ्यास होऊन दोन पद्धती, स्ट्रक्चर आणि फंक्शन करणं अपेक्षित आहे. ही परीक्षेची मागणी आहे आयोगाची. बरं, ह्याचं एक्सप्लेनेशन यू अंडरस्टँड, लक्षात आलं असेल. पुढे पहा मित्रांनो, पुढचं वाक्य पहा. आय हॅव ऑफन सीन फॉलिंग स्टार्स. आयडेंटिफाय द वर्ड फॉलिंग. फर्स्ट चूज द ऑप्शन्स आहे. फर्स्ट प्रेझेंट पार्टिसिपल, सेकंड पास्ट पार्टिसिपल, थर्ड आहे पार्टिसिपल ऍडजेक्टिव्ह आणि फोर्थ आहे नन. तर मित्रांनो काय आहे मित्रांनो सांग उत्तर, पार्टिसिपल ऍडजेक्टिव्ह आहे. आता पहा मित्रांनो, स्टार म्हणजे काय रे, STAR, स्टार म्हणजे तारा. आता लक्षात घ्या, फॉलिंग स्टार आहे. आता फॉलिंग हा शब्द फॉल आहे, फॉल म्हणजे पडणे, हे क्रियापदाचं मूळ रूप आहे. ह्या मूळ रूपाला ING प्रत्यय लागला, क्रियापदाच्या मूळ रूपाला ING प्रत्यय लागल्यानंतर त्याला काय म्हणतात, प्रेझेंट पार्टिसिपल. डू यू अंडरस्टँड. आता ह्या प्रेझेंट पार्टिसिपल ना ह्या नामाला मॉडिफाय केलंय, स्टार्स ह्या नामाबद्दल माहिती सांगितलेली आहे. आणि मग लक्षात आलं असेल, ऍक्च्युअली ही प्रेझेंट पार्टिसिपल आहे, पण ह्या वाक्यामध्ये येऊन नामाला मॉडिफाय केल्यामुळं हे काय झालेलं आहे मित्रांनो, ऍडजेक्टिव्ह झालेलं आहे. मग इथं ऍडजेक्टिव्ह पर्याय आहे का, प्रेझेंट पार्टिसिपल पास्ट पार्टिसिपल असा पर्याय आहे का, नाही. मग मित्रांनो ही प्रेझेंट पार्टिसिपल आहे. आणि प्रेझेंट पार्टिसिपल लक्षात आलं का मित्रांनो, म्हणजे ऍडजेक्टिव्ह यूज ॲज, म्हणजे काय मित्रांनो सांगा, प्रेझेंट पार्टिसिपल यूज ॲज ॲन ऍडजेक्टिव्ह आहे. तर ह्या पद्धतीनं तुम्हाला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणं अपेक्षित आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये पहा पुढं, मग आता काइंड्स ऑफ ऍडजेक्टिव्ह. काइंड्स ऑफ ऍडजेक्टिव्ह म्हणजे विशेषणांचे प्रकार. तर याच्यामध्ये विशेषणांचे प्रकार किती पडतात ते पाहू. ऍडजेक्टिव्ह मे बी डिवायडेड इनटू द फॉलोइंग क्लासेस. फर्स्ट, ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटी, ह्यालाच मराठीमध्ये गुणवाचक विशेषणे म्हणतात, त्यालाच डिस्क्रिप्टिव्ह ऍडजेक्टिव्ह असे पण म्हणतात. पुढे पहा, ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वांटिटी, ह्याला परिमाणदर्शक विशेषणे म्हणतात. आणि पुढचा तिसरा आहे ऍडजेक्टिव्ह ऑफ नंबर ऑर न्यूमरल ऍडजेक्टिव्ह, संख्या विशेषणे. आणि पुढे पहा 4 डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणजे दर्शक विशेषणे. आणि पुढे पहा डिस्ट्रीब्युटिव्ह न्यूमरल ऍडजेक्टिव्ह म्हणजे व्यक्तिदर्शक संख्या विशेषणे. आणि 6 इंट्रोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणजे प्रश्नार्थक विशेषणे. आणि एम्फसायझिंग ऍडजेक्टिव्ह, विशेषणाचे किती प्रकार पडतात हे मित्रांनो सगळ्या सर्व 7. तर ह्या 7च्या 7 घटकांचा, 7च्या 7 ह्या विशेषणांच्या प्रकारांचा आपल्याला स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं अभ्यास करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो पहा, याच्यामध्ये अभ्यास करत असताना तुम्हाला ह्या सर्वच्या सर्व घटकांचा व्यवस्थित आणि एक्झाम ओरिएंटेड अभ्यास करणं अपेक्षित आहे. लक्षात येतंय मित्रांनो. आता याच्यामध्ये पहा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता पहा, याच्यामध्ये लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो जर ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल तर बागल सर, BAGAL बागल सर MPSC इंग्लिश हे ॲप काय करा, डाउनलोड करा. धन्यवाद.